Thấy quay nó cả. भैया भैया अंतर गया. पण दिसतं मला ते. हां. मग पण. भैया भैया. ओके रे. झाल्या म्हटली गरम होतं कशी आहे का? कळे कोणी गरम होत जायचा. दाखवी. हां? आणि तू गरम म्हणतो रे. हां? हाय काय सांगलं तुला? हां? तसं नाही काय सांगलं गरम होत जायचं म्हणून. काय सांगलेत ना गरम होत जायचं म्हणून. बेस्ट वाटता? काय मग तोंड जाऊ बरे. आणि तू गरम होता म्हणतो रे. हां? हां? या ना. काय सांगले? काय किती मागले? पण उद्या काय गरम येईल मला तू बेस्ट फटी सांगता गरम होत जायचं म्हणून ना. हां? आणि तू गरम म्हणतो रे. सांग किती येतात? गरम होता म्हणून पाहिजे. हां बोल. भैया भैया आमच्या घरात जादू जाता. जादू कसली जादू? धनपार सारखी आमच्या घरात जादू जाता. धनपार सारखी कसली रे? आपण आमच्या घरात गिझर असा. ना गिझर ना आमच्या घरात. चल्या घरना लावतात गरम कशाचा. दाखवी. दाखवी रे. कधी? कोण मला? आय का ना तू गरम म्हणून. आय सांग ना ना आय सांगा ना. आय काय सांगला? श्रेयस आय सांगले रे. तुझ्या खूप पाय उदा या श्रेयस. उदा घालले असते पाय. चालले का? कोण मला उदा? गरम करले का? तस म्हणले. बरं तसं कसं करूया आपण गरम करूया बरं आहे. बरं हां किती आ गया शुआ बस गरम म्हणूया तर ना. याद देता परतन घेते सेम परतन घ्या तर स्टार्ट. भैया भैया हो आमच्या घरात जादू जाता. जादू कसले जादू रे? धनपार सारखी आमच्या घरात जादू जाता. धनपार झाले की हो आमच्या घरात गिझर असा. ना मी काय गिझर ना. जा मला उदक गरम कशाचा. हात उदक हातलाय. माझी पहिलं चालू करतो तू हातलाय ना तू मी मला हातलाय ना आता हातलाय माझ्यावर ते हायला नाही. सगळी गरम होऊ द्यायचा. त्यामुळे गरम येते कोणाचा टाके वर पुरून टाकीतली जाईल ना. गरम गरम जास्त रे. आम्ही टाकीतल्या गरम होई आणि नाल्यात उन्हाळा माला खावा येत ते घ्या. आता इंद्रे होय पावसाळ्यात गरम होत येत रे. बँड ग्लास पडता घ्या ग्लास ना भैया भैया यो यो किती पहिले उदक गरम नसतं गिझर नसतं. हा गिझर घेतलं ना मी. सॉरी म्हणतो सॉरी म्हणा तू व्हिडिओ वाटवलं. हा व्हिडिओ कट कर ते व्हिडिओ डिलीट मारायचा डिलीट मार दे मी मग हात धुते दे. आता बेगी म्हण बेगी जल्ला सॉरी. तस ना आगे बोल बे बे काय गिझर भैया आमच्या घरात जादू झाला. कसली जादू? भैया भैया गॅस स्टार्ट घ्या. भैया भैया हांगियो. नाही ना सगळी उद्या गरम आहे ना असं टाक. हां घे घे आपण घे ना यो भैया भैया यो यो टाकेता. किती
Wait ako. Keep lang. Wait ako. Tapos start. Get. भैया Oh. Agi wala. जादू अगे So Yaya. अरे Yaya. Tapos start. Yoy, कशी Una boleh na. Huwag na. Gusto. उनजानो Kaya ba? ओय बे हाय हाय